पश्चिम बंगालमधून एखादी वादग्रस्त बातमी आली नाही असं गेल्या 2 महिन्यात झालं नाहीये. एकीकडे तृणमूल काँग्रेसची पडझड सुरू असताना मुख्यमंत्री ममता बॅनर्जी नेहमी चर्चेत आहेत. डॉक्टरांना मारहाण झाल्याचं प्रकरण शांत झालंय. आता ममता दिदींनी विरोधकांना नवा विषय चघळायला दिलाय, तो देखील धार्मिक मुद्दा. पाहूया. पश्चिम बंगालमध्ये देखील अल्पसंख्याक काळ खेळणं सुरू आहे. राजस्थान, झारखंड आणि उत्तर प्रदेश मुस्लिमांच्या असंतोषानं धगधगत असतानाच मुख्यमंत्री ममता बॅनर्जींनी देखील नवीन घोषणा केली आहे. राज्यातील ज्या शाळांमध्ये 70% अधिक अल्पसंख्याक विद्यार्थी आहेत त्या शाळेतील अल्पसंख्याक विद्यार्थ्यांसाठी मध्यान्ह भोजनाचा वेगळा हॉल निर्माण करण्यात येणार आहे. तसा शासन आदेशच ममता बॅनर्जींनी काढलाय. विद्यार्थ्यांमध्ये लहानपणीच धार्मिकतेचं बीजारोपण ममता बॅनर्जी करतायत असा सूर आता विरोधकांनी आळवलाय. ममता बॅनर्जी केवल और केवल तुष्टीकरण की राजनीति करना चाहती है. ये बच्चों को भी बांटने की राजनीति जो कर रही है ये बिल्कुल निंदनीय है. यदि स्कूलों में बच्चों के लिए मिड डे मील के खाने के लिए उनके लिए हॉल बनाया जाता है अच्छी बात है, पर लेकिन ये सभी स्कूलों में होना चाहिए और खासकर ऐसे स्कूलों में होना चाहिए जहां स्टूडेंट अटेंडेंस कम है. इस प्रकार हर विषय में सांप्रदायिकता को देख करके एक संप्रदाय विशेष के लिए काम करने की जो इनकी सोच रही है उसी के कारण बड़ी हमारी जीत हुई है पश्चिम बंगाल में. जो मनमोहन सरकार ने, यूपीए सरकार ने ऐसे ही तुष्टीकरण की राजनीति करते करते अपनी विपक्षी दल होने का उनका जो स्तर है वो भी खो दिया है. इस प्रकार के सांप्रदायिक सोच रखने वाले लोग लोगों को और उनके समुदाय के सभी लोगों को उनके इशारों पर चलाना चाहते हैं. और कुछ लोग कहते हैं इस्लाम के तहत फोटो खींचना मना है, इस्लाम के तहत फेसबुक पोस्ट डालना मना है, और क्या किसी महिला ने एक हिंदू से शादी करके इस प्रकार मंगलसूत्र पहना है तो वो उनका अपना अधिकार है, निजी विषय है. इसको लेकर पूरे धर्म को पालन करने वाले लोग और कुछ कट्टरपंथी इस प्रकार के बयान दें तो मैं मानता हूं इसकी निंदा होनी चाहिए. हर एक वैदिक व्यक्ति का अपनी व्यक्तिगत अधिकार होते हैं. उनको समझने में आ जाएगा कि हम हिंदू हैं यार, हम मुसलमान हैं यार, ये तो बहुत ही गलत है. राजनीति क्या समाज बच्चों के देश में यही तो करती आ रही थी. वो इतने दिनों से इस किस्म की अजीब हरकतें, घिनौने कहना भी सही रहेगा शायद, हरकतें करती आ रही है वो. विपरीत बुद्धि और कौन सा लॉजिक आप सामने लाएंगे अगर ऐसा ममता बनर्जी करते कि जिन स्कूलों में हिंदुओं की तादाद, हिंदू बच्चे ज़्यादा है, वहाँ पे 70% जैसे ज़्यादा जहाँ पे बच्चे हैं वहाँ पे उन्होंने हिंदू बच्चों के लिए अलग डाइनिंग हॉल बना दिए, अगर ये बैलेंस करने के लिए ये भी करती तो भी वो अच्छा नहीं होता. स्कूल में आप धर्म के नाम पर बंटवारा आप क्यों कर रहे हैं? भारतवर्ष में अगर कोई सांप्रदायिक राजनीतिक है तो ममता बनर्जी से बड़ा सांप्रदायिक और कम्युनल राजनीतिक कोई नहीं है. जय श्री राम कहने वाले लोगों को स्वीकार नहीं, लेकिन रोहिंग्या और अन्य घुसपैठियों के साथ खड़ी दिखती हैं, देवी दुर्गा की प्रतिमा तोड़ी जा रही है, ये ममता बनर्जी की नई तुष्टीकरण. तर ममता बनर्जींनी विरोधकांना टीका करण्यासाठी ठोस मुद्दाही दिलाय. तृणमूल काँग्रेस मुस्लिम काँग्रेस झाल्याची टीका भाजप नेत्यांनी केली आहे. शिवाय मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी आणि काँग्रेसनं देखील या निर्णयाचा निषेध केलाय. वेगळ्या भोजन कक्षाची सोय ही तांत्रिकदृष्ट्या योग्य असल्याचं ममता बॅनर्जींनी म्हटलंय. अल्पसंख्याक विद्यार्थी अधिक असलेल्या शाळांची पटसंख्या ममता बॅनर्जींनी मागवली होती. अल्पसंख्याक बहुल शाळांमध्ये मध्यान्ह भोजन आणि इतर सुविधा वाढवल्यास शिक्षणाचं प्रमाण वाढेल, या हेतूनं ही संख्या मागितली असल्याचं ममता बॅनर्जींनी म्हटलंय. तर विरोधकांच्या मते मुस्लिमांचा विकास करून ममता आपली मतपेटी मजबूत करतायत. कारण काहीही असो पण भारतात मतपेढी आणि अल्पसंख्याकांना निवडणुकीच्या राजकारणासाठी वापरून घेण्याची प्रक्रिया थांबता थांबत नाहीये, हे मात्र खरंय. आज देशातील महत्वाच्या मुद्द्यांपैकी तिहेरी तलाक आणि मुस्लिम महिलांना एकट्यानं हज करता येईल हे मुद्दे महत्वाचे ठरलेत. भाजपसाठी देखील लोकसभेत हा मुद्दा महत्वाचा ठरलाय. इतकंच काय तर पंतप्रधान नरेंद्र मोदी सध्या जपानच्या दौऱ्यावरती आहेत. G20 देशांच्या परिषदेत सौदी अरबचे युवराज मोहम्मद बिन सलमान यांच्याशी मोदींनी चर्चा केली.
भारतीय मुस्लिमांच्या हज यात्रा कोट्यात 30% वाढ करून घेतलीय. सौदी युवराज मोहम्मद बिन सलमान यांनी ही वाढ मान्य केलीय. G20 देशांच्या दौऱ्यामध्ये भारत कोणते अजेंडे तडीस नेतोय यावर जेव्हा जेव्हा चर्चा होईल त्यात हज यात्रेचा कोटा हा देखील महत्वाचा मुद्दा ठरणार आहे. एकीकडे केंद्र सरकारला हज यात्रा हा महत्वाचा राजकीय मुद्दा वाटतोय, पण देशातील मुस्लिमांच्या संरक्षणाविषयी मात्र केंद्रातनं अद्याप काहीही ठोस वक्तव्य आलेलं नाहीये. शेवटी सगळेच मुद्दे राजकीय झाले की प्रत्येक धर्मातील गरीब आणि दारिद्र्य रेषेखालील लोकांवर प्रयोग सुरू होतात. मुस्लिम समुदायातील ज्या लोकांवर हल्ले होत आहेत ते धनशक्ती नसलेले आहेत हे देखील आपण लक्षात घ्यायला हवं. ब्युरो रिपोर्ट, AM न्यूज. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा. सबस्क्राईब करा आमचं चॅनल आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसंच डाउनलोड करा आमचं ॲप आणि भेट द्या आमच्या वेबसाईटला www.amnews.live.